रोटरी क्लब ऑफ चाकूरच्या अध्यक्षपदी शैलेश पाटील शेळगावकर तर सचिवपदी शिवदर्शन स्वामी यांची निवड. सामाजिक उपक्रम आणि समाजसेवेचे कार्य करणारी जगातल्या अनेक देशात कार्यरत असणारी रोटरी क्लब या रोटरीची गेल्या अनेक वर्षापासून चाकूर शहरामध्ये स्थापना करण्यात आली आहे. यात विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवर कार्यरत आहेत. ते समग्र समाजसेवेचे कार्य करत आहेत. यापूर्वीही शैलेश पाटील व शिवदर्शन स्वामी यांनी सचिवपदाची धुरा सांभाळलेली आहे. त्यांचे उल्लेखनीय कार्य पाहता शैलेश पाटील शेळगावकर यांची अध्यक्षपदी तर शिवदर्शन स्वामी यांची सचिवपदी निवड करण्यात आली आहे. रोटरी क्लब ऑफ चाकूरचे मावळते अध्यक्ष डॉक्टर एन जी मिर्झा व सचिव नारायण बेजगमवार यांच्या वतीनं त्यांना पद देण्यात आले. तत्पूर्वी रोटरी सदस्यांच्या वतीनं शहरातून रॅली काढण्यात आली. रोटरीच्या माध्यमातून या वर्षामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवणार असल्याची माहिती शैलेश पाटील यांनी दिली. रोटरी क्लब चाकूरच्या नवीन वर्ष आजपासून सुरुवात होत आहे. त्या नवीन वर्षाचा आज पदग्रहण सोहळा, त्यानिमित्ताने आज रक्तदान शिबिर विनायक पाटील यांच्या 100व्या रक्तदानाच्या निमित्ताने आमचे ते रोटरी सदस्य असून त्यांच्या 100व्या रक्तदानाच्या निमित्ताने आज रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. त्यास जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे व त्या माझी रोटरी क्लबच्या माध्यमातून असे आवाहन आहे की सर्व जनतेने रक्तदान करावे. यावर्षी रोटरी क्लबच्या माध्यमातून वर्षभर विविध उपक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे. सामाजिक कार्य त्यातून घडावे असे सर्व रोटरी सदस्य आमचे जो सर्व रोटरी सदस्य त्यास सहभाग घेतात आणि त्यांच्या सर्वांच्या मदतीनेच आज वर्षभर कार्य रोटरी क्लब करेल. कॅमेरामॅन रुपेश गायकवाडसह सुशील वाघमारे, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज, महावार्ता न्यूज, चाकूर.